अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज मी व्हेज फिश फ्राय करणार आहे। व्हेज फिश फ्राय म्हणजे सुरणाची कापा आणि हे खायला तर अप्रतिम लागतात। तर तुम्ही पण माझ्या मेथड प्रमाणेच एकदा घरी ट्राय करून पहा। तर चला मग लवकर आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे मी हे अर्धा किलो सुरण घेतलेलं आहे। आता आपण ह्याची सुरीने साल काढून घेऊ। हे बघा, इथे मी सुरीने साल काढून घेतलेली आहे। आता आपण याचे काप करून घेऊ। तर हे बघा, असे काप करून घ्यायचे आहेत। हे काप पातळ पण नाही किंवा जास्त जाडही नाही, त्यामुळे मी मध्यम साईज मध्येच कापून घेतलेले आहे। त्यानंतर बाकीच्या उरलेल्या सुरणाचे सुद्धा काप याच पद्धतीने कापून घ्यायचे आहेत। आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ। तर इकडे बघा, मी हे काप स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे। ह्यात आपण 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 लिंबू घालू। त्यानंतर असं हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ। हे सुरण जसं की आपण फिशला कसं हळद मीठ लावून घेतो, त्याचप्रमाणे या सुरणाला सुद्धा हळद मीठ लावून घ्यायचं आहे। आणि ह्याला काय जास्त फ्राय व्हायला वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात। तर आता हे आपण ह्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवूया। 10 मिनिटांनी बघा, आपलं छानपैकी मसाला सुरणामध्ये मुरलेला आहे। तर आता आपल्याला याला फ्राय करायचं आहे। त्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून रवा, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ हे असं सर्व घालून पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ। मसाल्यांमध्ये पीठ मिक्स केल्यावर आता आपण सुरणाचे कापा ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यावर आता हे आपण गरम केलेल्या तेलामध्ये एक एक करून काप सोडून घेऊ। तेलामध्ये काप सोडल्यावर हे काप आपल्याला जास्त वेळ परतायचे नाही आहेत, त्यामुळे इथे मी एकदा दोनदाच परतलेले आहे। तर हे काप आपले आता रेडी झालेले आहेत, त्यामुळे मी आता हे काप एका प्लेटमध्ये काढून घेते। तुम्ही पाहू शकता की आपली रेसिपी किती पटकन झाली ती, आणि ते पण कमी वेळात। त्याचसोबत हे असे सुरणाचे काप लहान मुलांना तर खूपच आवडतात। आणि हे काप तुम्ही सॉस बरोबर किंवा जेवणाबरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता। सुरणाच्या कापाची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून पहा। कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच
नवीन व्हिडिओचे रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.